मुंबईत वडापाव खूप प्रसिद्ध आहे. आज तोच बटाटा वडा कसा बनवायचा आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी ते सर्व साहित्य घेतलंय. आता मी त्याचे बटाटे घेतलेत. ते बटाटे छान उकडून घेतलेत. आता त्याचे छान बारीक मी इथे फोडी करून घेते. आता छान माझ्या बटाट्याच्या फोडी करून झालेल्या आहेत. आता छान मी टोपात काढून घेते. आता त्यात मी थोडंसं चवीपुरतं मीठ ऍड करते आणि त्यात आता मी हा ठेचा ऍड करते. हा ठेचा कसला आहे, ह्याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि आलं घेतलंय, हे छान कोटून घेतलंय. आता त्यामध्ये थोडीशी हळद टाकते, 1 चमचा हळद टाकते आणि पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर त्यात ऍड करते. और एक स्मोक करना निकलना से पहले आणि आता हे छान सर्व मिक्स करून घेते. और एक स्मोक करना. हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व बटाट्यांना हे लागलं पाहिजे. आता मी ते गॅस ऑन करते, त्याच्यावर तूप गरम करायला ठेवते, त्याच्यावर थोडंसं तेल ऍड करते. थोडंसं तेल ऍड करायचं फोडणीसाठी. आता या भाजीला छान फोडणी द्यायची. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता ऍड करायचा आहे आणि थोडीशी राई ऍड करायची भाई मेरा वो लगा उसको धक्का लगा मेरा. आणि त्यामध्ये थोडंसं हिंग सुद्धा ऍड करायचं आहे. वेट नेक्स्ट मैच में मिल जाएगी. वेट आया मैं. आता हे छान मिक्स करून घेते. आता त्यात मी मगाशी जी बटाट्याची भाजी बनवलेली ती मी आता ऍड करते. आणि आता छान येते मिक्स करून घेते. आता इथे माझी बटाट्याची भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. इथे मी ते बेसनचं पीठ करतात ते करून घेते. त्यासाठी मी 1 वाटी बेसन घेतलंय, त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ ऍड केलंय आणि आता मध्ये त्यात मी थोडासा ओवा मळून टाकते वरती. आता त्यात थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ ऍड करते. आता छान मिक्स करून घेते. त्यामध्ये थोडंसं आता मी पाणी टाकून हे पुन्हा छान मिक्स करून घेणार आहे. हे मिश्रण जास्त पातळी करायचं नाही आणि जास्त जाडे करायचं नाही, एकदम मध्यम ठेवायचंय. कन्सिस्टन्सी एकदम मध्यम ठेवायचे. तर आता इथे माझं बेसनचं पीठ ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. आता मी मगाशी जी भाजी तयार केलेली त्याचे छान वडे वळून घेते. छान असा गोलाकार द्यायचा आहे त्यांना. आता इथे मी माझं पुन्हा एकदा गॅसवर कढई गरम करायला ठेवते. त्यामध्ये थोडंसं तेल ऍड करते. त्यासाठी वडे तळायसाठी खूप तेल लागतं, तर त्यामुळे थोडंसं जास्त तेल ऍड करते. आता मी मगाशी जेव्हा तयार वडे केलेले त्या तयार पिठामध्ये बुडवून छान आता मी हे तव्यावर नाही सॉरी कढईवर गरम करायला तळून घेते. आता हे छान एक एक करून छान असे वडे तेलावर सोडायचे आहेत.
काही काही टाइम गेले. आता हे सर्व माझे वडे तेलावर सोडून झालेले आहेत. यांना छान असा थोडासा ब्राउनिश लालसर रंग आला पाहिजे. ते छान आतनं तळले गेले पाहिजेत. तर ते सर्वीकडनं तळले जावेत म्हणून छान असे परतवून घ्यायचे. करपले नाही पाहिजे अजिबात, त्यामुळे त्यांना असं छान पलटावत ठेवायचं आहे. तर अशा तऱ्हेने आता तुम्हाला दिसेल असेल या वड्यांना छान असा गोल्डन असा रंग आलाय. म्हणजे ते आपले ऑलमोस्ट तळून झालेले आहेत. आता हे छान तळलेले वडे मी बाहेर प्लेटिंगसाठी काढून घेते. त्यांना खूपच छान असा रंग आलाय, तुम्हाला दिसत असेल. तर अशा तऱ्हेने हे तुम्ही बटाटे वडे घरच्या घरी करून बघा. पार्टीसाठी किंवा नाश्त्यासाठी खूप छान लागतात. आणि तुम्ही हे सॉस बरोबर किंवा चटणी बरोबर सुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.